नमस्कार, भाई राजीवजी दीक्षित यांचे आरोग्यविषयक आणि सामाजिक विचार मराठीत मांडण्याचा हा एक छोटासा प्रयत्न आहे. हे व्हिडिओ रोज दुपारी 12 वाजता आपल्या चॅनलवर अपलोड केले जातील. आज याच मालिकेत आपण पाहणार आहोत सर्दी, खोकला, घशाचं इन्फेक्शन, घसा सुजणे, खवखवणे, टॉन्सिलचा प्रॉब्लेम या आजारांवरती भाई राजीवजी दीक्षित यांनी सांगितलेले घरगुती आणि जालिम उपाय. ऋतू कोणताही असो, वातावरण कोणतंही असो, पण अनेक वेळा घशाचे आजार उद्भवतात. याला कारण कधी वातावरण असतं, कधी ऋतू असतो, तर कधी प्रदूषण किंवा वेळीअवेळी आणि अति थंड तेलकट असे पदार्थ खाणे. अर्थात कारण कोणतंही असो, पण ज्यावेळी हे आजार उद्भवतात त्यावेळी मात्र प्रचंड त्रास होतो. सुरुवातीला आपण दुर्लक्ष करतो आणि नंतर आजार वाढला की मग डॉक्टरकडे जातो. पण या आजारांवरती भाई राजीवजींनी सांगितलेले जे उपाय आहेत ना, ते इतके सोपे आहेत आणि साधे आहेत की ते उपाय आपण घरच्या घरी करू शकतो. या उपायांसाठी आपल्या घरातच आपल्या औषधांचं मेडिकल आहे आणि ते मेडिकल म्हणजे आपलं स्वयंपाकघर. आपल्या घरामध्ये आलं, सुंठ, हळद, तुळस, दूध, मध, पाणी, गूळ, गाईचं तूप यापैकी 2-3 पदार्थ जरी असतील तरीही घशाचे सर्व आजार आपण समूळ नाहीशे करू शकतो. आता यामधला पहिला उपाय म्हणजे अर्धा चमचा आल्याचा रस घ्या, तो गरम करा, त्याच्यामध्ये अर्धा चमचा मध टाका आणि ते घ्या. दुसरा उपाय, दूध आणि हळद एकत्र करा, ते गरम करा आणि ते घ्या. जे की रेग्युलर आपण अगदी पुरातन काळापासून हळदीचं दूध पितो आहोत त्या पद्धतीनं ते घ्या. किंवा जर समजा तुमच्याकडे दूध उपलब्ध नसेल तर त्याऐवजी तुम्ही पाणीसुद्धा वापरू शकता. हा झाला दुसरा उपाय. यानंतर तिसरा उपाय आहे, डाळिंबाचा जो रस आहे तो गरम करायचा आणि तो घ्यायचा. आणि चौथा उपाय आहे, आल्याचा रस आणि तुळशीचा रस गरम करा, त्याच्यामध्ये मध टाका आणि ते सगळं मिश्रण हे 1 चमचा होईल अशा पद्धतीनं ते घ्या. आता जर समजा आपल्याकडे मध नसेल तर त्याला गूळ वापरू शकतो आपण. आणि हे जे मिश्रण आहे 1 चमच्याभरचं, ते सकाळी आपण उपाशीपोटी घ्या. आणि सकाळी घेऊ शकता तुम्ही, दुपारी घ्या, संध्याकाळी घ्या, दिवसातून 3 वेळा घ्या. आणि कोणताही व्यक्ती म्हणजे जो आजारी आहे तोही घेऊ शकतो, जो आजारी नाही तोही घेऊ शकतो, तसा काही प्रॉब्लेम नाही. हा झाला चौथा उपाय. पाचवा उपाय आहे, आपण जो पेरू खातो तो थंड असतो तो खातो, तर तो पेरू जर तुम्ही गरम करून खाल्ला, तो जर भाजून खाल्ला, तर मात्र तो सर्दी खोकल्यावरती किंवा घशाच्या आजारांवरती जालिम उपाय आहे. आणि बऱ्याच वेळा काय होतं, लहान मुलांना टॉन्सिलच्या गाठी येतात आणि गाठी आल्यानंतर आपण डॉक्टरकडे जातो. डॉक्टर सांगतात की त्याचं ऑपरेशन करावं लागेल आणि मग त्या गाठी कापाव्या लागतील. आणि ज्यावेळेस ते ऑपरेशन होतं आणि कापल्या जातात, त्यानंतर मात्र कायम त्या मुलाला त्याच दुखण्यामध्ये जागावं लागतं. त्यापेक्षा राजीवभाईंनी सांगितलेला अत्यंत साधा सोपा उपाय आहे, तो म्हणजे 1/2 चमचा हळद घ्या आणि ती हळद डायरेक्ट घशामध्ये सोडा. म्हणजे चमच्याने हळद घ्या, तोंड उघडता येईल तेवढं त्या छोट्या बाळाचं तोंड उघडा आणि ती हळद घशामध्ये सोडा. त्याला तोंड बंद करायला हवा आणि त्या हळदीमधून जी लाळ त्याच्यात मिसळली जाईल, ती लाळ आणि हळद ती घशामध्ये उतरेल आणि त्याचा मोठा परिणाम होऊ शकतो. असं आठवड्यातनं आपण 3 वेळा करा. आणि तासभर, ज्यावेळेस त्याला हळद दिलेली आहे त्यानंतर तासभर पाणी प्यायला देऊ नका. त्यानंतरचा उपाय आहे, जर समजा घशाचा जास्तच प्रॉब्लेम असेल किंवा पाणी पिताना त्रास होतोय, जेवताना त्रास होतोय, बोलताना त्रास होतोय, तर असा जर त्रास होत असेल तर 1 ग्लास दूध घ्या, त्याच्यामध्ये 1 चमचा गाईचं तूप टाका, त्याच्यामध्ये 1/4 चमचा हळद टाका आणि हे गरम करा. आणि गरम गरम ज्याप्रमाणे आपण चहा घेतो त्याप्रमाणे ते घ्या. 5 ते 6 दिवसामध्ये हे प्रॉब्लेम कमी होतील किंवा संपून जातील. त्यानंतरचा पुढचा उपाय आहे, 1/2 चमचा हळद घ्या, 1/2 चमचा मध घ्या आणि 1/2 चमचा आल्याचा रस घ्या. हे एकत्र मिश्रण करा आणि त्याचं चाटण घ्या. आणि वर सांगितलेल्या उपायांपैकी कोणताही एक उपाय करा,
कोणत्याही छोट्या आजाराकडे दुर्लक्ष करू नका. आणि सुरुवातीलाच आपण जर घरगुती उपाय केले तर आपलं दुखणं तर कमी होईलच, पण जे आजार आहेत त्यांचा समूळ नायनाट होईल. आणि म्हणून त्यासाठी तुम्हाला आरोग्यपूर्ण शुभेच्छा. पुन्हा भेटूया उद्या 12 वाजता. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद.